मी आज भेंडी मसाला करणार आहे, तर त्याच्यासाठी बघा जास्त नाही 150 ग्रॅम भेंडी मी अशा चिरून घेतल्यात. ह्या असे मोठे तुकडे असे करून घेतलेत. मी आपण हिरवी भाजीला आपण लहान लहान तुकडे करतो ना, हे जरा मोठे घेतलेत. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा, तर हा एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे, एकदम बारीक चॉपरमध्ये करून घेतला आहे. एक मीडियम आकाराचा टॉमॅटो घेतला आहे. हे 2 चमचे दही आहे. या लसणीच्या 6-7 पाकळ्या आहेत. हा कढीपत्ता आहे. आणि हे बघा इथे हा आमचा मालवणी मसाला, हा लाल रंगासाठी काश्मीरी मिरची मसाला, नंतर गरम मसाला आहे, जिरे पूड आहे, धणे पूड आहे आणि हळद आहे आणि चवीपुरतं मीठ. तर आता पहिल्यांदा काय करणार आहे, मी ते कढई तापत ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये ही भेंडी घालणार आहे आणि अशीच जरा परतून घेणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने ती जरा भाजून घेणार आहे. त्याच्यात पाणी बिणी काय तेल वगैरे काहीच घालायचं नाही. कढई गरम झाली आहे, तर या कढईमध्ये आपण ही मीडियम गॅसवर आपण काय करायचं आहे, हा भेंडी ही परतून घ्यायची आहे. चांगली 7-8 मिनटं चांगली परतून घ्यायची. बघा याचा कलर नाही, म्हणजे असं काळपट नाही करायची एकदम, पण त्याची असं ढवळत राहिलं ना की ती काय होईल, भाजेल जरा. थोडीशी ग्रेव्ही आपल्याला करायची आहे कांदा टोमॅटो आणि दह्याची, आणि त्याच्यामध्ये नंतर ही भाजी घालायची आहे. आपण बाहेर हॉटेलमध्ये खातो ना, पण आपल्या पद्धतीने आपण आपल्याला का हॉटेलच्या पद्धतीने सगळं आपल्याला घालता येत नाही, पण घरात आपण आपल्या पद्धतीने आपण हे करू शकतो. तर ही मी भेंडी पहिल्यांदा चांगली 7 मिनटं होईपर्यंत चांगली अशी ढवळून भाजून घेते. कलर अजिबात त्याचा बदलायचा, म्हणजे काळपट होता कामा नये. जसं आपण भेंडी भाजताना काळी झाली तर चालते, पण ह्याच्यात पण ह्याचा त्या हिरवेपणा आपल्याला दिसायला पाहिजे भेंडीचा. आणि मुख्य म्हणजे भेंडी घेताना आपण ना कोवळी भेंडी घ्यायची कधी पण. आता सध्या बाजारात ह्या दिवसात ना खूप भेंडी येते, तर असे वेगवेगळे प्रकार मुलांना आपण दिले तर मुलांना चपातीबरोबर त्यांना किंवा भाकरीवर खायला आवडतील. पण हॉटेलचं त्यांना आवडतं मुलांना, कुठची भाजी असू दे. बघा आता आपल्याला तवा फ्राय वगैरे मिळते, त्यात काय असतं टोमॅटो कांदाच घालतात, समजलं ना, पण ती मुलांना आवडते. मग तशा पद्धतीने मुलं खायला पाहिजेत म्हणून आपण त्या पद्धतीने आपण भाजी करण्याचा प्रयत्न करायचा. आणि आपल्यासारख्या वयस्कर माणसाला भेंडी तर खूप उपयोगी आहे, कारण भेंडीमुळे आपल्या जे हाडांमधलं जे वंगण ते तयार होण्यासाठी याचा उपयोग होतो. तर आपण ही भेंडी अगदी आठवड्यातनं 2 दिवस तरी खायला हरकतच नाही. मग त्याचे एकदा तेच प्रकार खाऊन कंटाळा येऊन वेगवेगळे प्रकार करून खायचे, जेणेकरून भेंडी आपल्या पोटात गेली पाहिजे त्याच्यासाठी. हे बघा, तर आता आपण ही भेंडी ना भाजलेली आहे चांगली, आपल्याला जास्त सांगितलं आपल्याला करपवायचीच नाही आहे ती. तर ही भेंडी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ह्याच भांड्यामध्ये मी आता फोडणी करणार आहे. तर ह्या कढईमध्ये, त्याच कढईमध्ये बघा मी घासली नाही तशीच ठेवली आहे. तर त्याच्यामध्ये मी आता तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं ना की याच्यामध्ये आपण जिरं घालायचं आहे, 1 पाव चमचा जिरं. हे बघा चांगलं ते परतून घ्यायचं आहे. आणि नंतर हा लसूण जो आपण 6-7 पाकळ्या घेतल्या आहेत ना त्या घालायच्या आहेत. चांगला जिऱ्याचा पण सुवास यायला लागला आहे. बघा लसूण परतून घेत असताना आपण त्याच्यामध्ये ही कढीपत्ता आणि कांदा टाकायचा आहे पहिल्यांदा. चांगला कांद्याचा रंग गुलाबी होत आला ना, चांगला शिजला, नंतर आपण मग टोमॅटो घालायचा आहे. तर आता गॅस मी कमी केला आहे आणि त्या कमी गॅसवर मी चांगला कांदा परतून घेते. तुम्ही आलं लसूणची पेस्ट घातली तरी पण चालेल हा, लसूण न घालता. मी लसूण घातली त्यावेळी मी आता काय आलं लसूणची पेस्ट नाही घालणार आहे. आता कांदा भाजलाय. आता 1 टोमॅटो हा पण चांगला अगदी एकजीव होईपर्यंत आपण चांगला कमी गॅस ठेवून भाजून घ्यायचं आहे. त्याची ग्रेव्ही तयार व्हायला पाहिजे म्हणून मी तो एकदम बारीक चिरून घेतला आहे बघा. आणि जरा आता काय करणार, याच्यावर झाकण ठेवून मी 5 मिनिटं याला चांगलं शिजवून घेणार आहे आणि नंतर मग बाकीचे मसाले घालणार आहे.
बघा आता 7-8 मिनटं झाली आहेत आणि एकदम कांदा आणि टोमॅटो मऊ झालं आहे. आता मी हे मसाले आहेत ना, हे सगळे मसाले त्याच्यामध्ये घालते आणि परत झाकण ठेवून ह्याला 5 मिनटं हे मसाले आपण ह्याच्याबरोबर शिजवून घेऊया आणि नंतर मग आपण दही घालायचं आहे. आता ह्या मसाले आपण घातल्यानंतर ह्याला ना तेल सुटलं पाहिजे, तोपर्यंत जर आपण ह्याची वाट बघूया. हे बघा हे झाकण ठेवते. बघा चांगला मसाला भाजला आहे, चांगला सुवास येतो आहे, मस्तच येतो आहे. तर आता आपण याच्यामध्ये आपण मीठ अजिबात घातलं नाही, कारण का मीठ घातलं नाही तर आता मी दही घालणार आहे. हे बघा 2 चमचे मी दही घेतलं आहे आणि दही नाही आंबट नाही घ्यायचं, तर गोडं दहीच घ्यायचं आहे. आणि चांगलं हे लगेच असं या म्हणजे हे वाटप आहे ना, म्हणजे मसाला त्यात आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मग 2 मिनिटांनी ह्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, नाहीतर मग दही ना हे होईल, फुटेल. तर त्याच्यासाठी आपण हे चांगलं असं लगेच गरम असतानाच हे आपण चांगलं असं ढवळून घ्यायचं, हे ते फुटता कामा नये म्हणून. आणि आता हे असं 2 मिनटं ढवळून घेते आणि नंतर मीठ घालते ह्या पद्धतीने. आता मी ह्याच्यामध्ये मीठ घालते. चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आणि परत चांगलं ढवळायचं. आता ह्याच्यामध्ये ना पाणी घालायचं आपण, कारण आपल्याला हे ग्रेव्ही करायची आहे ना, मसाला म्हणजे आपण जसं आपण तिखलं कसं करतो त्या पद्धतीने. तर आता हे चांगलं शिजू द्यायचं. हा अजून कांदा मसाला हे दही चांगलं शिजलं पाहिजे ना. तर मी याच्यामध्ये आपल्याला जशी ग्रेव्ही हवी ना त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आणि परत आता हे झाकण ठेवून हे 5 मिनटं मिश्रण आपण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता हे बघा भेंडी पण आपली थोडीच आहे म्हणून जास्त ग्रेव्ही नाही, एवढीच ग्रेव्ही केली आहे. तर आता मी परत हे झाकण ठेवून हे बघायला बुडबुडे यायला लागले आहेत, तर ठेवते. मग वरती चांगला तरंग पण येईल चांगला तेलाचा आणि मसाल्याचा. तर 5 मिनटं मी कमी गॅसवरती हे शिजवून घेते. बघा 6-7 मिनटं झाली आहे. काय कलर आला तो बघा सुंदर. आता हे सगळं आपण जे घातलं होतं ना, कांदा टोमॅटो मसाले सगळे शिजलेले आहेत, दही वगैरे. आता आपण हे भाजून घेतलेली भेंडी होती ना, ती भेंडी ह्याच्यामध्ये घालायची आणि चांगली ढवळून घ्यायची, पण ह्याला सगळ्याला मसाला लागला पाहिजे भेंडीला म्हणून. हे बघा आणि 2 मिनटं फक्त आपण आता हे ह्या भेंडीला लागायला पाहिजे मसाला ना, म्हणून 2 मिनटं आपण ह्या पद्धतीनेच परत झाकून ठेवायचं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही असेल तर हवी असेल ह्यात पाणी घातलं चालेल, मला नको आहे म्हणून मी पाणी घालत नाही, एवढीच बस. तर ह्या सगळ्या भेंडीला हा मसाला लागायला हवा म्हणून 2 मिनटं मी झाकण ठेवून याच्यावरती झाकण ठेवते आणि नंतर बघूया आपण. बघा 6-7 मिनटं झालेत बघा. बघा आता ही भेंडी मसाला आपली भाजी तयार झाली आहे. आता ह्याच्यावर थोडीशी मला कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. आता ही आपण चपातीबरोबर भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर आपण ही भाजी खाऊ शकतो. तर अशा प्रकारे ही म्हणजे आपल्या पद्धतीने थोडीशी वेगळी भेंडी मसाला भाजी तयार केली आहे. तर मंडळी झणझणीत अशी भेंडी मसाला ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटते. म्हणजे मला एवढी भेंडी आवडत नाही, तरी पण ह्या भाजीचा रंग आणि त्याचा जो सुवास येतो आहे ते बघून माझ्याही तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे भेंडीची भाजी नक्की करून बघा. तसेच आमच्या चॅनलवर इतरही भेंडीचे विविध प्रकार आम्ही करून दाखवलेले आहेत. भेंडीचं तिखलं, भेंडीचं सार, तेही तुम्ही नक्की करून बघा. ते कसं वाटलं आणि ते कसं झालं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा.